Hello friends, everyone. Hello. So again we are going to continue our same chapter which is reproduction in plant. आणि आत्तापर्यंत आपण काय बघितलंय तर मेल पार्ट बघितलाय प्लांट मधला, फ्लॉवर मधला विच इज अँथर, आणि फिमेल पार्ट बघितलाय विच इज ओव्हरी किंवा स्टाईल स्टिग्मा ओव्हरी. मग आता आपण हे दोन्ही पार्ट स्टडी केलेत. आता ह्याच्यामधून आपण काय करू शकतो, इझिली आपण फर्टिलायझेशन कसं होतं हे समजू शकतो. पण त्याआधी पोलन ग्रेन हा स्टिग्मावरती पोचतोच कसा, हा जो एक क्वेश्चन आहे तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. मग तो कसा पोचतो हे बघण्यासाठी आपल्याला पोलन ग्रेन ट्रॅव्हलिंग बघितलं पाहिजे. ओके, आता हा थोडासा लेक्चर आहे तो काय होणार आहे, लेंथी पार्ट होणार आहे, पण भरपूर कवर होईल आपलं आणि आपण एक स्टेप पुढे येऊ. सो आता ह्याच्यात बघा, जसं आपल्याला कराड स्टँड घ्या, कराड स्टँडवरून ज्यावेळेस कॉलेजवर किंवा क्लासवरती यायचं असतं त्यावेळेस आपण काय करतो, बरेचसे ट्रॅव्हलिंग एजंट बघतो जे काय करतात तिथून जाणार असतात आणि ते आपल्याला पोचवू शकतात. ओके, तसंच पोलन्स असतात. पोलन स्वतः तर नाही जाऊ शकत, आपण भले आपल्या पायात आपण जाऊ शकतो पण कंटाळू, तसं पोलनला तर ते पण नाही. मग पोलनला काय केलं पाहिजे, कोणतरी बघितलं पाहिजे जो तिकडं जात असेल. मग आपण काय करतो, आपल्याला जर जायचं असेल आपण बस, रिक्षा, सायकलिंग, आपली व्हेकल स्वतःची, असं काही आपण ट्रान्सपोर्टिंगचे यूज करून, ट्रॅव्हलिंगचे यूज करून आपण तिथपर्यंत पोचतो. मग हे जे बस रिक्षा आहेत ह्यांना आपण काय म्हणतो, एजंट्स म्हणतो. ओके, आपल्याला ते पोचवत आहेत, सो दे आर अ एजंट जे आपल्याला हेल्प करतात. तसंच पोलनला हेल्प करणारे जे असतात, कुठं न्यायचं आहे आता पोलनला, कुठं जायचं आहे, स्टिग्मावरती ऑब्विसली. मग स्टिग्मावरती जाण्यासाठी म्हणजे तो पुढं काय करेल, ओव्हरीकडे जाईल. मग स्टिग्मावरती जाण्यासाठी जी काही हेल्प करतो त्याला पण आपण काय म्हणतो, एजंट म्हणतो. मग आपल्याकडे जसं बस वगैरे असतात तसं त्यांच्याकडे पण त्यांचे काही एजंट्स आहेत जे त्यांना ट्रॅव्हल करण्यासाठी हेल्प करतात आणि पोलनला ट्रॅव्हलिंगसाठी हेल्प करतात. म्हणून त्या प्रोसेसला किंवा ती टर्म आहे त्याला काय म्हणायचं, पॉलिनेशन. दे आर कॉल्ड एज अ पॉलिनेशन. पॉलिनेशन मीन्स ट्रॅव्हलिंग ऑफ पोलन. ओके, थोडक्यात. सो हे जी डेफिनेशन जर बघायला गेली तर काय, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा इज टर्म्ड ॲज पॉलिनेशन. अँथरपासून स्टिग्मापर्यंत पोलन ग्रेन जे ट्रान्सफर होतात त्याला काय म्हणायचं, पॉलिनेशन म्हणायचं. नाउ दिस ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन ऑकर्स विथ द हेल्प ऑफ, आता आपल्याला जसं हेल्पिंगसाठी बस, रिक्षा वगैरे असे बरेच ट्रॅव्हलिंग एजंट्स आहेत, तसं त्यांच्यासाठी काय आहे तर विंड आहे, वॉटर आहे, इन्सेक्ट्स, बर्ड्स एक्सेट्रा, हे बरेच आहेत. ह्याच्यामुळं काय होतं, हे पोलन सहज स्टिग्मापर्यंत पोहोचू शकतात. मग ह्या ट्रॅव्हलिंग एजंट्स आणि पॉलिनेशन हे आपल्याला थोडक्यात आत्ता डिटेलमध्ये स्टडी करायचं आहे. सो पॉलिनेशन समजलं. मग पॉलिनेशन कसं आहे तर ह्याचे बरेच टाईप आहेत. त्याच्यातले 2 टाईप मेन म्हणजे कुठले तर सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. आता तुम्हाला डायग्रामवरून बरंचसंच लक्षात येईल व्हॉट इज अ सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. आता सेल्फ पॉलिनेशनमध्ये तुम्ही बघा डायग्राममध्ये काय आहे, त्याच फ्लॉवरचे अँथरवरती जे पोलन आहेत ते काय होत आहेत, त्याच फ्लॉवरच्या ओव्हरीवरती म्हणजे ओव्हरीवरती किंवा स्टिग्मावरती जाऊन पडतात. म्हणजे काय, सेल्फ म्हणजे स्वतःमध्येच ते पॉलिनेशन करतात. स्वतःच्या फ्लॉवरच्या अँथर स्वतःच्याच फ्लॉवरच्या ओव्हरी बरोबर फर्टिलायझेशन करतात. म्हणजे काय, त्याच फ्लॉवरचे पोलन हे कुठं जातात, त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावरती. आय होप तुम्हाला समजलं असेल. मी परत एकदा सांगते, सेल्फ पॉलिनेशन, सेल्फ म्हणजे काय, स्वतः. म्हणजे जर एक फ्लॉवर कन्सिडर करा तर त्या फ्लॉवरचे जे पोलन असतात ते त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावरती जाऊन पडतात आणि त्या प्रोसेसला सेल्फ पॉलिनेशन म्हणायचं. व्हाईल क्रॉस म्हणजे काय तर तिथं बघा तुम्ही 2 फ्लॉवर आहेत आणि इकडचे पोलन्स कुठे गेले, त्या ॲरोवरून दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मावरती गेलेत. जर असं असेल तर त्याला काय म्हणायचं, क्रॉस पॉलिनेशन. हे आपण डिटेलमध्ये बघणार आहे. सो व्हॉट इज अ सेल्फ पॉलिनेशन आता सांगितलं तसं. आता ही डेफिनेशन थोडीशी कन्फ्यूज करेल तुम्हाला, पण ज्यावेळेस आपण सेल्फ पॉलिनेशनच्या पुढे टाईप बघू त्यावेळेस तुम्हाला
ही पण समजेल. आता डेफिनेशन वाचू. व्हॉट इज सेल्फ पॉलिनेशन? पॉलिनेशन ऑफ अ फ्लॉवर बाय पोलन फ्रॉम द सेम फ्लॉवर ऑर फ्रॉम अनादर फ्लॉवर ऑन अ सेम प्लांट. म्हणजे काय? पॉलिनेशन ऑफ फ्लॉवर बाय पोलन फ्रॉम अ सेम फ्लॉवर म्हणजे काय? फ्रॉम द सेम फ्लॉवर म्हणजे काय? आता जसं आपण बघितलं पॉलिनेशन कसं होतं, एक तर त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावरती ते पोलन जातील, ज्या फ्लॉवरचे पोलन आहेत त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावरती ते जाणार. नाहीतर काय होईल? फ्रॉम अनादर फ्लॉवर ऑन सेम प्लांट, किंवा त्याच प्लांटला अजून एखादं दुसरं फ्लॉवर असेल तर त्या फ्लॉवरच्या स्टिग्मावरती जाऊन पडतील. समजताय? म्हणजे इथं हे सगळं जे गोंधळ आहे तो कुठं होतोय? फक्त एकाच प्लांटवर होतोय. हे पोलन ग्रेन दुसऱ्या प्लांटवर जाऊन पडत नाहीत. ते फक्त स्वतःच्या प्लांटवरती जे असतील ते फ्लॉवर, नाही तर ज्या फ्लॉवरवरती ते पोलन आहेत त्याच्याच स्टिग्मावरती जाऊन पडतील. आणि जर असं असेल तर त्याला सेल्फ पॉलिनेशन म्हणायचं. मग या सेल्फ पॉलिनेशनचे 2 टाईप आहेत. कुठले? तर ऑटोगॅमी अँड जिटेनोगॅमी. त्याच्यातला आपण पहिल्यांदा बघणार आहे काय? तर ऑटोगॅमी बघणार आहे. सो व्हॉट इज ऑटोगॅमी? ऑटो म्हणजे काय? ॲटोमॅटिक, जसं आपण म्हणतो तसं. म्हणजे काय होतं? तर ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा फ्रॉम अ सेम फ्लॉवर. तुम्हाला डायग्रामवरून जवळपास सगळं समजतंय. काय? अँथर जे काय, अँथरवरचे जे काय पोलन ग्रेन्स आहेत ते त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावरती जर गेले, सेम फ्लॉवरच्या स्टिग्मावरती जर गेले तर त्याला ऑटोगॅमी म्हणायचं. आणि ह्याच्यात मग ही ॲटोगॅमी किंवा सेल्फ पॉलिनेशन या टाईपचं करण्यासाठी कसं असलं पाहिजे फ्लॉवर? तर बायसेक्शुअल असलं पाहिजे. म्हणजे काय? मेल आणि फिमेल हे एकाच फ्लॉवरमध्ये असले पाहिजेत. आणि ऑफस्प्रिंग हे कसे असले पाहिजेत? कसे असतात? जेनेटिकली आयडेंटिकल. आता दुसरे पोलन ग्रेन येतच नाहीत, त्यामुळे त्यांच्यामध्ये काही फरक होणार आहे का? नाही होणार. सेम जेनेटिकली आयडेंटिकल फ्लॉवर्स परत ते, म्हणजे सेम जसं फ्लॉवर आहे तसंच दुसरं फ्लॉवर येणार आहे, त्यांच्यामध्ये काही फरक नाही पडणार. त्याच्यानंतर जिटेनोगॅमी. आता सेकंड जो टाईप आहे जिटेनोगॅमी म्हणजेच काय? तर जसं आपण डेफिनेशनमध्ये बघितलं, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ अनादर फ्लॉवर ऑफ द सेम प्लांट. म्हणजे सेम प्लांट, तेच प्लांट पण फ्लॉवर वेगळं. जर असं होत असेल तर त्याला काय म्हणायचं? जिटेनोगॅमी. म्हणजे बघा, पोलन ग्रेन एका फ्लॉवरचे दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मावरती जातात, पण प्लांट कसं आहे? सेम आहे. सो इट फंक्शनली क्रॉस पॉलिनेशन बट जेनेटिकली सेल्फ पॉलिनेशन. म्हणजे काय? हे बघताना जर डेफिनेशन वाईज बघितली तर बघताना काय आहे, तर हे क्रॉस पॉलिनेशन सारखं वाटतं फंक्शनली. बट जर जेनेटिकली आपण चेक केलं तर ह्याला सेल्फ पॉलिनेशन कन्सिडर करतो, कारण प्लांट सेमच आहे, फक्त फ्लॉवर चेंज आहे. म्हणजे त्यांचं जेनेटिक कसं आहे? सेम असणार आहे. बरोबर? म्हणजे फ्लॉवरमध्ये काही चेंज होणार आहे का? नाही. सेम जसं पॅरेंट आहे तसंच ऑफस्प्रिंग येईल. ओके, तसंच फ्लॉवर आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर आता सेल्फ पॉलिनेशनचे काही ॲडव्हान्टेज आणि काही डिसॲडव्हान्टेज आहेत. त्याच्यातले ॲडव्हान्टेज म्हणजे काय? तर पॉलिनेशन हे कन्फर्म होतं. आता म्हणजे दुसरीकडे पोलन ग्रेन येणार दुसरे, मग फर्टिलायझेशन होणार असं नाही आहे. इथं काय आहे? तर इथंच पोलन ग्रेन आहेत, इथंच स्टिग्मा आहे. फक्त थोडंसं वारं आलं किंवा काही एजंट जो असेल तो त्याच्यामार्फत इझिली पॉलिनेशन होतं इथं. सो पॉलिनेशन शुअरली होतं. त्याच्यानंतर काय आहे? पॅरेंटल कॅरेक्टर्स आर प्रेझेंट. म्हणजे जसा पॅरेंट असतो तसंच आपल्याला ऑफस्प्रिंग मिळतं. म्हणजे काय आहे? तर जे आहे किंवा जे पाहिजे तेच आपण मिळवू शकतो यातून. जसं पॅरेंट आहे तसंच आपल्याला यातून ऑफस्प्रिंग मिळेल. त्याच्यानंतर फ्युअर पोलन ग्रेन्स आर नीडेड. आता इथं काय होणार आहे? कन्फर्म पॉलिनेशन आहे, म्हणजे एक जरी पोलन तयार झाला तरी त्याला तो जास्ती कुठं जाण्याची शक्यता नाही आहे. तो तिथल्या तिथंच त्याला ट्रान्सफर व्हायचा आहे आणि तो शुअरली पॉलिनेशन होतं. त्यामुळं अगदी थोडे पोलन ग्रेन्समध्ये पण त्यांचं पॉलिनेशन होऊ शकतं. सो हिअर देर इज फ्युअर पोलन ग्रेन्स आर नीडेड.
आणि ह्याचे जे फ्लॉवर्स आहेत ते कसे असतात, ते आर नॉट लार्ज, शोई, सेंट अँड हॅव नेक्टर. आता ह्याच्यात कुठल्या इन्सेक्टद्वारे वगैरे काहीच पॉलिनेशन होणार नाहीये. त्यामुळे कुणाला अट्रॅक्ट करायला कलर वगैरे छान आहे म्हणजे फ्लॉवर कुठले तरी इन्सेक्ट किंवा बर्ड्स अट्रॅक्ट होतील असंही नाही, आपण अशी गरज नाहीये. त्यामुळे ह्याचे जे फ्लॉवर्स असतात हे फार सिम्पल असतात, ह्यांना जास्ती वास वगैरे नसतो, जास्ती शोई वगैरे नसतात. आणि ह्यांच्यामध्ये कुठलं नेक्टर म्हणजे काय, जसं मधमाशा मध काढून आणतात प्रत्येक फ्लॉवर, कशासाठी ते मध असतो फुलांमध्ये, तर त्या मधमाशांना अट्रॅक्ट करावं ज्याच्यामार्फत ते पॉलिनेशन करतील हे आपण बघणार आहे. मग तसं इथं काहीच अट्रॅक्ट करायची गरज नाहीये, त्यामुळे इथं नेक्टर वगैरे प्रेझेंट नसतो. पण ह्याचे काही डिसएडव्हान्टेज पण आहे. डिसएडव्हान्टेज म्हणजे काय, ऑफस्प्रिंग गेट्स वीकर, म्हणजे काय, पॅरेंटचं ऑफस्प्रिंगला सगळं, मग त्यावेळी त्याप्रमाणे म्हणजे त्याच्या कम्पॅरेटिव्हली काय असतो, ऑफस्प्रिंग हा थोडासा वीक झालेला असतो, त्याची ताकद थोडीशी कमी आलेली असते. ह्याच्यात न्यू व्हरायटी कधीच भेटत नाही. म्हणजे तुम्हाला ठीक आहे पॅरेंट आत्ता पिंक आहे ना, तुम्हाला थोडासा रेड हवा आहे, असं तुम्ही यात नाही करू शकत. कारण पोलन ग्रेन्स वेगळे नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला काय व्हरायटी जास्त भेटणार नाही. आणि हळूहळू हा स्ट्रेन कसा होतो, वीक होतो, आणि काही वर्षांनी किंवा काही एका इव्हॉल्युशननं तो निघून जातो. म्हणजे काही वनस्पती ज्या आपण म्हणतो काय बरं म्हणतात, लिप्त झाल्यात समथिंग, म्हणजे ते आता मिळत नाहीत. मग ते कशामुळं, तर सेम सेल्फ पॉलिनेशन होत होत काय झालं, त्यांचं एक स्ट्रेन आहे तो कसा आहे, वीक झालेला आहे, आणि हळूहळू तो मग इलिमिनेट होतो, काढून टाकला जातो. सो हे काय झालं, सेल्फ पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशनचे 2 टाईप, ॲटोगॅमी आणि जिटेनोगॅमी. आणि ह्याचे आपण ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज बघितलं. तर आता क्रॉस पॉलिनेशनचे बघू. क्रॉस पॉलिनेशन विच इज ट्रान्सफर ऑफ पोलन फ्रॉम द मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, म्हणजेच अँथर किंवा मेल कोन वॉट एव्हर, ऑफ वन प्लांट टू द फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन विच इज स्टिग्मा ऑफ अनदर प्लांट. म्हणजे काय, इथं पूर्ण प्लांट बदललं जातं. ओके, म्हणजे काय, तर एका प्लांटचे अँथर हे एका वेगळ्याच प्लांटच्या स्टिग्मावरती जाऊन पडतील. जर असं असेल आणि जर ह्यांच्यामध्ये फर्टिलायझेशन झालं त्याला काय म्हणायचं, क्रॉस पॉलिनेशन. वेन अँथर ऑफ वन प्लांट or one flower of one plant is transferred to the stigma of another flower of different plant which is called as क्रॉस पॉलिनेशन. मागच्या वेळी जे आपण म्हणलो ते कसं होतं आहे, सेम प्लांटवरती येत आहे, आणि आत्ता जे आपण म्हणतोय तर फ्लॉवर पण वेगळ्या प्लांटवरचं आहे. म्हणजे देर इज नो सेम प्लांट, देर इज अ डिफरंट प्लांट. जर असं झालं तर त्याला काय म्हणायचं, क्रॉस पॉलिनेशन. परत एकदा वाचते, ट्रान्सफर ऑफ पोलनचं ट्रान्सफर मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन पासून एका प्लांटच्या दुसऱ्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह प्लांटच्या वरती जर झालं तर त्याला काय म्हणायचं, क्रॉस पॉलिनेशन. बरोबर, परफेक्टली क्रॉस आहे. आणि ह्याच्यात आता काय, तर इन्सेक्ट अँड विंड हे सगळे जे आहेत ते काय करतात, क्रॉस पॉलिनेशनला हेल्प करतात. आता एका झाडावरून एका प्लांटवरून दुसऱ्या प्लांटवरती पोलन ग्रेनला जायचं आहे, म्हणजे ट्रॅव्हलिंग काय आहे, जास्ती आहे. आता बघा, तुम्ही जर शेजारच्याच घरी जाणार असाल किंवा स्वतःच्या घरी जायचं असेल तर तुम्ही कुठला एजंट यूज करता का, नाही यूज करत, तर तुम्ही स्वतः चालून जाता. ओके, ते झालं सेल्फ पॉलिनेशन. आणि जर तुम्ही एका लांबच्या ठिकाणी जायचं असेल तर जी तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी यूज करतात ते काय आहे, क्रॉस पॉलिनेशन. म्हणजेच काय, क्रॉस पॉलिनेशनला पॉलिनेटिंग एजंट्स रिक्वायर असतात. मग ते पॉलिनेटिंग एजंट बघायचे, त्याच्या आधी आपण बघूया टाईप्स ऑफ क्रॉस पॉलिनेशन. मग क्रॉस पॉलिनेशनचे 2 टाईप आहेत, विच इज झेनोगॅमी अँड ॲलोगॅमी. ओके, सो झेनोगॅमी और ॲलोगॅमी हे दोन्ही सेमच आहेत, किंवा क्रॉस पॉलिनेशनला झेनोगॅमी आणि ॲलोगॅमी म्हणतात. म्हणजे काय, द ट्रान्सफर ऑफ पोलन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ अ डिफरंट प्लांट. म्हणजे एका वेगळ्याच प्लांटवर पोलन अँथरचे दुसऱ्या प्लांटच्या स्टिग्मावरती जाऊन पडतील.
जेनेटिकली ॲज वेल ॲज फंक्शनली हे दोन्ही सुद्धा कसं असतात, क्रॉस पॉलिनेशन असतात. म्हणजे आता प्लांट पण वेगळं आहे आणि जेनेटिक्स पण वेगळं असतं, त्यामुळे ह्याला एक परफेक्ट क्रॉस पॉलिनेशन आपण म्हणतो. आता ह्याचे काही ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज आहेत. मग ॲडव्हान्टेज काय, तर हेल्दियर ऑफस्प्रिंग. मग अशा आपण जसं बघितलं, सेम प्लांटवरती वारंवार ज्यावेळेस सेल्फ पॉलिनेशन होतं त्यावेळेस त्याचा स्ट्रेन हा वीकर होतो. पण इथं कसं आहे, क्रॉस पॉलिनेशन आहे. सो इथं ते काय असतात, तर हेल्दियर ऑफस्प्रिंग आपल्याला मिळतात. आणि ह्याच्यामध्ये जसं आपण बघितलं, दे आर जेनेटिकली अँड फंक्शनली क्रॉस पॉलिनेशन. म्हणजेच काय, तर जेनेटिकली पण हे वेगळे असतात. म्हणजेच आपल्याला याच्यात काय मिळणार आहे, व्हरायटीज मिळणार आहेत. अँड सीड आर अबंडंट अँड गुड क्वालिटी. हे जे सीड असतात ते अबंडंट अँड गुड क्वालिटीचे असतात. आता ह्याचे काही डिसएडव्हान्टेज आहेत. काय आहेत, तर पॉलिनेशन इज नॉट ऑलवेज शुअर. आता ह्याच्यामध्ये आता तुम्हाला बऱ्याच कायमच तुम्ही म्हणू शकता का, नाही कितीही वाजता निघालो मी किंवा काही झालं तरी सुद्धा मला बस रिक्षा काही सुद्धा मिळेल, नाही कधीतरी नाही मिळत, किंवा जागा नसते, असं काही असू शकतं. तसंच कसं क्रॉस पॉलिनेशनला पण प्रत्येक वेळी ते पॉलिनेशन होईलच असं नाही. विंड वगैरे काही आता एन्व्हायरमेंटल चेंजेस इतके झालेत की सगळं टाइम टू टाइम होत नाही. म्हणजे सगळे सीझन्स चेंज झालेत. तर मग ते कशामुळं, तर त्या सीझन्स चेंज झाल्यामुळं काय झालं, तर ह्याच्या पॉलिनेशनचं पण थोडंसं बदललंय. आणि हे पॉलिनेशन मग होईलच ह्याची काही गॅरंटी नसते. आता ह्याचं लॉट ऑफ पोलन ग्रेन्स आर प्रोड्युस्ड अँड वेस्टेड. म्हणजे काय, तर आता सेल्फ पॉलिनेशनला कसं 100% होणारच आहे. सो एक पोलन ग्रेन जरी गेला तरी सुद्धा ते फर्टिलायझेशन करू शकते, एक गॅरंटी असते. बट क्रॉस पॉलिनेशनला तसं नसतं. क्रॉस पॉलिनेशनला काय, हजारो पोलन ग्रेन्स तयार झाला तर त्यातला एखादा पोलन काय होतं, त्या स्टिग्मापर्यंत जाऊन पोचतो. आणि जर असं होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, क्रॉस पॉलिनेशन. आणि हे म्हणजेच काय, तर इथं बरेचसे पोलन म्हणजे हजारोतला 1-2 वगैरे पोचतील आणि ते फर्टिलाइज करतील, मग आपण म्हणू शकतो की होऊ शकते. इथं जर 3-4 तयार केले आणि तेच जर वेस्ट गेले तर मग पॉलिनेशन होणं शक्यच नाही. सो बरेच प्रोड्यूस केले जातात आणि 1-2 जे काही फर्टिलाइज करतील ते सोडून बाकीचे पोलन ग्रेन वेस्टच असतात. ना फ्लॉवर्स मे हॅव टू बी लार्ज, स्नोई, सेंट, हॅव नेक्टर. आता ह्याच्यामध्ये आपण बघितलं काय हे पॉलिनेटिंग एजंट लागणार आहेत. आणि जर पॉलिनेटिंग एजंट लागणार असतील तर काय केलं पाहिजे, त्यांना जसं तुम्ही पैसे देता, बरोबर, म्हणजे काय, तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून रिक्षा थांबते, थोडक्यात काय तुम्ही अट्रॅक्ट करताय त्यांना की बाबा आय हॅव अ मनी सो गिव्ह मी अ लिफ्ट. तसंच काय, तर मग ह्या फ्लॉवरला किंवा काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून हे जे एजंट्स आहेत हे त्यांच्याकडे येतील आणि त्यांचे पोलन ग्रेन्स हे इझिली स्टिग्मावरती ट्रान्सफर करायला हेल्प करते. मग अशासाठी काय लागणार आहेत, पॉलिनेटिंग एजंट. म्हणजे मोस्टली क्रॉस पॉलिनेशन हेच एजंट मार्फत होतं. आता ह्याच्यात जर तुम्ही एक सांगायचं विसरले, क्रॉस पॉलिनेशन हे मोस्टली युनिसेक्शुअल प्लांटमध्ये होण्याची शक्यता असते. म्हणजे काय, जिथं फक्त मेल असतो किंवा असं फ्लॉवर विच हॅज अ मेल ऑर अ फिमेल, ज्याच्यात दोन्ही असतील तर सेल्फ पॉलिनेशन होण्याची पॉसिबिलिटी जास्त असते. सो हिअर इज ऑल द थिंग अबाउट सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. आणि ह्याच्यानंतर आपण काय बघणार आहे, पॉलिनेटिंग एजंट. सो व्हॉट इज अ पॉलिनेटिंग